खेळा कोण भिंतीला डोकेल. वा वा बाय वाजू का मी तुमच्या स्वागत आहे. थँक्यू. धन्यवाद. स्वागत आहे तुमचं. धन्यवाद. हे पण करा नाही तर आम्हाला कॉपीराईट येईल. तर आजच्या आपल्या डेली ब्लॉग तर नाश्ता करायला बसलेले आहे ते बघा तपश्चर्या. तर नाश्ता करायचे आणि ऑफिसला जायचंच आहे. तर बघूया उद्या आमचं शिव पण येईल. आम्हाला मस्ती चालू आहे उद्यापासून. काय बोलते हे तर आपण भेटूया नंतरच. चालेल ना. दमले मम्मी दमले. 2 शब्द चाय पिया. 2 शब्द नको आता. मित्रांनो ऑफिसवरनं आले घरी आणि मम्मीनी मला पाठवते आता दळण आणायला. दळण आणायचे आणि इकडे मस्तपैकी सुकी मच्छी फ्राय नाही साफ केली जाते आणि इकडे भाकऱ्या वगैरे गरम गरम. रोटी होत आहेत की भाकऱ्या काय होत आहे रोटी की भाकऱ्या आणि मला जबरदस्त गरम होत आहे. काय हो मम्मी बोंबील फ्राय सुके सुके बोंबील आणले काय ग तुम्ही केले. हा ते गाणं आठवते का पप्पा लावायचे घरी. सुके सुके बोंबील आणले काय ग तुम्ही केले. मला वाटलं काहीतरी होतं रे ते गाणं. मला आता लक्षात नाही पण खूप वेळा पप्पांकडनंच ऐकलेलं आहे. हा हे खेळे वाटतात. कसं गाणं काढलंय एवढा मोठा खेळा कोण भिंतीला डोकेल. मला वाटलं किड्याचे भिंतीला टोकले. चला मित्रांनो दळण आणूया नंतर भेटूया आपण परत. ओके मित्रांनो काय आज काय काहीच नाही आज काहीच नाही. तर काय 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 कुठलं 1 2 3 4 काय ते. तर काय आजच्या ब्लॉग मध्ये काय एकदम साधा सिंपल झालेला आहे. बघू शूट करायचे कधी करायचे माहिती नाही. शनिवार रविवार सुट्टी तेव्हा बघू आपण ट्राय करूया. आणि आता एक ट्राय करूया आता बोल टड्याव टुडुम. ते बोल ना टेड्याव टुडुम बोल. मी बोलतोय ते डुडुम नाही टेड्याव डुडुम बोल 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 टेड्याव डुडुम. अरे तो ट्रेंड आहे तुला नाही माहिती. अरे यार कसं कसं होणार कसं होणार. तर मम्मीची उद्याच्या भाजीची तयारी चालू झाली आहे. आज असाच ब्लॉग टाइमपास ब्लॉग झालाय काय झालाय काहीच नाही आता बघा. तर बघूया काय करायचं काहीतरी नवीन करायला लागेल आपल्याला. त्याशिवाय डेली ब्लॉगमध्ये मजा नाही येणार. काहीतरी बघू आपण युनिक आणि सिरीज आणायची का परत ते पण चालला विचार. तर बघू तर 1 महिन्यानंतर जायचंच आहे कुठून अजून कुठं काय प्लॅन काय कळेल ब्लॉग. पालखीची व्हिडिओ अजून गाजतात. पालखीची व्हिडिओ अजून गाजतात. म्हणजे कसली भाजी आहे. पडवळ गावामध्ये मंदिर बांधलंय. रील स्क्रोल रील चल चल. अरे हा मम्मीचा आणि आमचा तो फनी व्हिडिओ आलाय जाऊन बघा नसेल बघितलं तर. मम्मीने काय जबरदस्त ऍक्टिंग केलंय तोड नाही. हे वन टेक मध्ये शूट झालाय तो आमचा. 1 टेक मध्ये ह्याच्यामध्ये ब्लॉग मध्ये बघितलं असेल 1 टेक मध्ये शूट केलेला आहे तो व्हिडिओ. रितेशने शूट केलाय मस्त पैकी. बघू अजून असंच. अरे तेच पाठवले ते बनवायचेच आपल्याला मस्त पैकी. वॉटरमेलन आलेलं आहे वॉटरमेलन. हो वॉटरमेलन हे गरमीतून खायचं असतं. कलिंगल खा कलिंगल लाल लाल कलिंगल खा कलिंगल.
कलिंगल का गावची आठवण आल्या. गावच्या आठवणी कलिंगल खा कलिंगल लाले हे बघ हिला तिने सेपरेट शेड काढून घेतला नाही पप्पांना बोलल्याप्रमाणे. हे बघ हा, आणि आम्हाला इथं काय आणून होतं दिलंय. ना दरवेळेस आम्ही कापून देतो. मग आज काय म्हटलं ज्याला जेवढं खायचंय तेवढं कापून घ्या आणि खा. बरोबर की नाही मंडळी? बरोबर. हा, स्वतःच बरोबर. वा, 5वी साल पण जाऊ द्या. शाबाश. वा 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 वा. ज्यूस ट्राय केला पाहिजे ना घरी एकदा ज्यूस येता मस्त लागतो. बनवायला. आता चिकूचा मजा येईल मजा येईल. कशी दिली हो शेड? हा, तुम्हाला पाहिजे फुकट. मला नको. हा, मला नको. मी तेच खायचं. ओके. वा, सिंगर आले भाई. रात्रीची गाणी बोलू नको. चेकिंग चेकिंग करते बायको. काय केलं? वाईट वाईट दिसते ना मला. काय बाईट्स केले वा, एकदम पद्धतशीर. हा, तरी तिथे पप्पांनी दिलेलं ते माणसावरून आणलेलं त्यांनी. बर. हे गाण्याने कॉपीराईट येईल. कुठे गेली हे गाणी? बटर तेव्हा खाणार बटर. अरे एक कशाला घेते बटर काय खाणार बोलून तुला बटरच्या हातातच खातात सगळ्यांना माहिती. झालं, चला कलिंगड. आता कलिंगड व्हायचा ताव आपल्याला मस्तपैकी छान असा कलिंगड गारेगार लाले लाल. ओके, चलो. कापू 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 कापू. वा, सिंगर आले. आमचा बॅकग्राऊंड सिंगर आहे. वा वा बाय. वाजू का मी? आता खाऊ दे. चला आता मी पण खातो मस्तपैकी कलिंगड. मित्रांनो, आजचा दिवस संपलाय. छान असाच नाजूक असा छोटासा गेलेला आहे. तर अचानक भयानक मम्मीची कॉमेडी वगैरे फुल. बघू आपण डेली ब्लॉगमध्ये काहीतरी चेंजेस करू. मजा येईल मजा येईल. कारण मला पण माहिती आहे मजा येत नाही. करूया काहीतरी चेंजेस. मी पण आणतो. बघू कसं काय ते, पण करायचे आपल्याला चेंजेस. ठीक आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हा, तुम्हाला पण काय वाटत असेल चेंजेस करायचे तर सांगा नक्की कमेंटमध्ये. आपण करू आणि भेटत राहू. ओके, तर आता उद्या भेटू. काळजी घ्या. शुभरात्री.